मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक बोलावण्यात आलेली आहे। आणि या बैठकीला एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे। विभागांसंदर्भात कामांचा आढावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील। मागच्या बैठकीमध्ये शिंदेंनी नाराजी व्यक्त केलेली होती। मंत्र्यांच्या विभागाने घेतलेले महत्त्वाचे निर्णय तसंच त्या निर्णयांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने करण्यात येणारी कार्यवाही याचा आढावा घेतला जाणार आहे। मागच्या याच बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही मंत्र्यांवरती नाराजी व्यक्त केल्याचंही पाहायला मिळते। त्यामुळे आज आढावा घेताना एकनाथ शिंदे नेमकी काय प्रतिक्रिया देतात ते बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे। लोकांची कामं करा, जनतेची कामं करा, जनतेच्या कामांवर फोकस ठेवा अशा प्रकारचा सल्ला मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेला दिलेला होता। पक्षवाढीसाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काम करा असाही सल्ला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना दिलेला होता।